नमस्कार मित्रांनो, टेक्निकल sunil खुडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत करतो. माझे नाव sunil खुडे. मित्रांनो, आजचा विषय आहे realme स्टेरिओ इयरफोन अनबॉक्सिंग. तर अनबॉक्सिंगचा आपण व्हिडिओ आता बघणार आहोत. मित्रांनो, इयरफोन तर खूप चांगले आहे दिसायला. त्यानंतर तर आपण याचं अनबॉक्सिंग करूया आणि मग तुम्हाला सांगतो काय काय. मित्रांनो, जर का तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन दाबून ऑल करा. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओज अपलोड करेन तेव्हा तुम्ही पहिले पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण करूयात अनबॉक्सिंग. इथं दिले बघा काय दिले, realme स्टेरिओ इयरफोन. त्यानंतर इथं काय दिलेलं आहे, कॉन्ग्रॅट विथ ऑल मोबाईल फोन म्युझिक प्लेयर्स पोर्टेबल गेमिंग डिव्हाइस अँड कम्प्युटर्स. म्युझिक इयरफोन लिहिलेलं आहे. डिझाईन पण खूप चांगली आहे, तुम्हाला सांगतो. इथं रिअलमीवर लिहिलेलं आहे. आता इथं लेफ्ट राईट असं लिहिलेलं आहे. त्यानंतर इथं काय दिलेलं आहे अजून मी तुम्हाला वाचून दाखवतो. सेलफोन, कम्प्युटर, MP3 MP4 CB प्लेअर. त्यानंतर इथं काय लिहिले, रिअलमी बड्स 4 फ्री फील द रिअल बास इयरफोन. दिलं वॉर्निंग दिली, तुम्ही बघता. ॲडजस्ट इयरफोन साऊंड टू द प्रॉपर वॉल्यूम टू अवॉइड इयर डॅमेज. नेवर यूज ॲन इयरफोन वाईल रीडिंग अ बायसायकल, अ मोटर बाईक or driving a car. It is dangerous to increase the sound volume too high because you can't hear the extended sound. Take great care about traffic around you. Please don't pull the cord too hard in case of breakage. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे दिले प्रॉडक्ट फीचर दिले. ॲप्लिकेबल टू द 3.5 फूट इंटरफेस or intelligent mobile phone to stereo output dynamic combination. The built-in mic hands free. स्टेरिओ इयरफोन दिले, मेड इन चायना आहे, तुम्हाला सांगतो. स्टेरिओ इयरफोन. तर आपण याची अनबॉक्सिंग करूया. तर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, असे आहेत ते रिअलमीचे. हे बघा ते दिले रिअलमी म्हणून. त्यानंतर आपण चेक करूया जी वायर. बघा जी वायर एकदम जाड आहे, चांगल्या क्वालिटीची वायर आहे, तुम्हाला सांगतो. .5 mm जॅक आहे. लोगो एकदम गोल्डन आहे. रिअलमीचा तुम्हाला सांगतो लोगो पण दिला आहे, तुम्ही बघू शकता. इथे इयरफोन पण दिलेले आहे. इयरफोनचं तुम्हाला सांगतो कवर आहे, तुम्ही बघू शकता. इथं कुठं लेफ्ट राईट दिलेलं नाही आहे, फक्त लोगो दिलेला आहे रिअलमीचा. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता इथं एक बटन दिलेलं आहे. इकडे मागच्या साईडला एक माईक आहे. त्या साईडला काय माहीत नाही, पण एक डिझाईन आहे, तुम्हाला सांगतो. डिझाईन मी पहिल्यांदाच बघितलं असं इयरफोनला. तर आपण याची साऊंड क्वालिटी आपण चेक करूया. याची किंमत आहे 50 रुपये. स्वस्त आणि मस्त. तर मित्रांनो, मी आता जी साऊंड क्वालिटी चेक करणार आहे. जिओचा मोबाईल आहे, रिअलमीचा इयरफोन आहे. बघूया आपण साऊंड कसं आहे, काय आहे ते.
तर मित्रांनो, याची जे साऊंड क्वालिटी आहे ते एक नंबर आहे तुम्हाला सांगतो. आणि जे बाहेरचा जो आवाज आहे तुम्हाला सांगतो तो येतच नाही. ज्यावेळेला एअरफोन आपण लावतो, काय काय एअरफोन असे असतात की आपण एअरफोन लावल्यानंतर बाकीचे आवाज येत आहेत आपल्याला थोडे, पण यातून काही येत नाही तुम्हाला सांगतो. तर चांगली क्वालिटी आहे तुम्हाला सांगतो. आणि आवाज एकदम जास्त आहे, लाऊड आहे तुम्हाला सांगतो. लय जास्त डीप आवाज आहे तुम्हाला सांगतो या एअरफोनचा. म्हणजे बाकीचे जे काही एअरफोन्स आहेत त्याचं कसं जरा साऊंडची जरा क्वालिटी जरा कमी आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो मी, माझ्याकडे ट्रू पॉड्स आहेत. त्याची साऊंड क्वालिटी तुम्हाला सांगतो जरा म्हणजे ठीकच आहे, म्हणजे क्लिअर आवाज येतो. पण ह्यात जरा डीप आहे, म्हणजे जास्त आवाजावर प्रेशर दिलेलं आहे या ठिकाणी. ओव्हरऑल चांगलं आहे, एक नंबर आहे. तर मला तर हा एअरफोन आवडले आणि स्वस्तात मस्त आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो. 50 रुपयाची प्राईज आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण एअरफोन हा खरेदी करा. तुम्ही पण यूज करा, तुमचाही एक्सपिरियन्स तुम्ही सांगा आम्हाला. तर मित्रांनो, आज आपण ते थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.